नमस्कार। आज आपण बघणार आहोत एकदम पौष्टिक रेसिपी, जी जेणेकरून आपण ही लहान मुलांना देऊ शकतो सकाळी नाश्त्यामध्ये, आणि अवश्य द्यायला हवी जेणेकरून त्यांना हेल्थसाठी, त्यांच्या बोनसाठी खूप फायदेशीर ठरते। रेसिपीचं नाव आहे कणकीचा शिरा। आपलं गव्हाचं पीठ असतं त्याच्यापासून बनवलेला शिरा। त्यासाठी लागणारं साहित्य आहे कणिक किंवा गव्हाचं पीठ, थोडंसं डाळीचं पीठ घेतलं मी फक्त चवीमुळे, कारण की हे थोडं टाकल्यानंतर त्याच्यात चव छान येते, ड्रायफ्रूट्स घेतलेले, साखर आणि तूप, तूप मात्र याच्यात भरपूर लागणार आहे कारण की हा एकदम पौष्टिक शिरा आहे, आणि पाणी तुम्हाला लागणार आहे। तर आपण वळूया याच्या रेसिपीकडे। यासाठी पहिल्यांदा मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, कढाईला आपण गरम करून घेऊया। आणि पहिल्यांदा आपल्याला कणकेला किंवा गव्हाच्या पिठाला व्यवस्थित भाजून घ्यायचे, लाल होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचे। मस्त लालसर भाजून घ्यायचा आहे, कारण की हा कच्चा राहिला तर पोटात दुखू शकतो, त्याच्यामुळे याला लालसर व्यवस्थित भाजून घ्यायचे। हा शिरा तुम्ही म्हणजे सगळ्यांनाच माहीत असेल की प्रेग्नन्सीमध्ये दिला जातो बायकांना सकाळी नाश्ता म्हणून। त्याचं कारण हे आहे की याच्यात भरपूर तूप असतं आणि गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे हे हा एकदम पौष्टिक आहे। त्यात आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स पण ॲड करतो आहे, त्याच्यामुळे हा एकदम हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे मुलांसाठी। आपण असं मस्त याला भाजून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता याचा कलर कसा झालेला आहे, आणि ज्या वेळेस असा कलर होतो त्या क्षणी त्याच्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं आहे आपल्याला। थोडं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला चव आवडण्यासाठी हे टाकलं जातं, नाही तर नुसत्या गव्हाच्या पिठातच हा शिरा केला जातो। याच्यात दोन तीन ज्या बारीक गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवायला पाहिजेत, त्या मी करताना सांगणार आहे, याकडे नक्की लक्ष द्या। कारण की यामध्ये जर पाणी जास्त झालं तर ह्याच्या गाठी होतात, आणि तूप भाजताना नाही टाकायचं, जेव्हा याचा रंग लालसर होईल शेवटी शेवटी ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आणि मग त्याला भाजायचं। तुपाचं प्रमाण किती असायला हवं मी सांगते तुम्हाला। आता बघू शकता तुम्ही हा मस्त लालसर झालाय। आता यामध्ये मी तूप टाकणार आहे, गॅस मिडियमवर ठेवायचं आहे, तूप टाकत टाकत जायचंय, एकदम नाही टाकायचंय। आता मी दोनच चमचे तूप टाकलंय, एकदम नाही टाकायचंय। तुम्ही बघू शकता याचा कलर एकदम चॉकलेटी चॉकलेट सारखा होतो, बनवल्यानंतर तर याचा कलर एकदम चॉकलेट चॉकलेटी होतो। तूप टाकल्यानंतर त्याला स्लोली स्लोली मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून हे गव्हाचं पीठ एकदम दाणेदार दिसेल। याच्यात थोडस पहिले आपण 2 चमचे तूप टाकलं होतं, आता परत 2 चमचे तूप टाकतो आणि त्याला मिक्स करतो। हे तूप पहिल्यांदा असं वाटतं की हे बनलाय, मिक्स झालाय, गोळा झालाय, असं नाही होत। जसं तुम्ही हलवाल तसं ते मोकळ मोकळ होऊन जातं, पीठ पण असं दाणेदार दिसायला लागतं, गव्हाचं पीठ दिसतोय कलर किती सुंदर कलर आलेला आहे, आणि याचा मस्त सुगंध सुटतो तूप आहे तुपामुळे। आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत, तर पाणी किती लागतं, पाणी आपल्याला ज्या वाटीने आपण कणिक घेतली होती तेवढंच पाणी याच्यात टाकायचं, जास्त टाकलं तर त्याचे गोळे बनू शकतात, आणि ते टाकताना पण हळूहळू। तुम्ही बघू शकता मी पहिले फक्त अर्धी वाटी पाणी टाकलंय आणि हा असा मोकळा मोकळा झालाय, परत मी थोडं अर्धी वाटी पाणी टाकते। या पाण्याची गरज आहे आपल्याला पण नंतर। आणि आता मी याच्यात टाकते साखर, साखर मी घेतलेली अर्धी वाटी, जेवढं तुम्ही कणिक घेतली त्याच्या अर्धी वाटी साखर, आणि गोड खाणारे असतात तर आणखी वापरू शकता।
आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। आता हे उरलेलं पाणी आपण त्याच्यात थोडं टाकणार आहोत, त्याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित। यात थोडे सुद्धा हे जे गोळे दिसत आहेत ना, हे दिसायला नको आहेत, नाहीतर मग ती चव बिघडून जाईल। आता हा तयार झालेला आहे, बघू शकता। मला तर हा प्रचंड आवडतो आणि माझ्या मुलाला सुद्धा आवडतो। त्याचं कारण हेच आहे की याचा रंग, त्याला चॉकलेटचा शिरा म्हणून तो हा शिरा खातो आणि पौष्टिक आहे। त्यातले आपण याच्यावर एक झाकण ठेवूया वाफ येण्यासाठी। आपण याला झाकून ठेवूया मोजून 2 मिनिट। मस्त बघू शकता, मस्त झालाय आणि असा मोकळा मोकळा झालेला आहे, बिलकुल एक सुद्धा गाठी झालेल्या नाही आहेत, व्यवस्थित झालाय। मी आता हे काढून घेते। आता यावर मी आणखीन तूप टाकते, मी प्रचंड तूप खाते त्याच्यामुळे आणि आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतं। आणि आपण ह्याला गार्निश करूया मस्तपैकी काजू बदाम जे ड्रायफ्रूट्स असतील तुमच्याकडे, जे तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मुलांनी ते खायला हवेत, मणुका। आणि हा तयार झालेला आहे कणकेचा शिरा। ह्याला तुम्ही लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता, लिंबाचं लोणचं आणि शिरा बेस्ट कॉम्बिनेशन आहे। ह्याच्या वड्या पण बनवता येतील, पण हा असाच खायला मस्त लागतो। आणि हा नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल। धन्यवाद, माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।